पैठण येथे 2 दिवस कडकडीत बंद. पैठण नगरी नाथांची नगरी म्हणले तर तिथे भाविकांची अनेकदा वर्दळ असते, पण आता कोरोनाच्या पार्श्वभूमीवर तिथे सन्नाटा पसरलेला दिसतो. आणि गेले 2 दिवस मात्र शासनाने जो कडकडीत बंद आवाहन केले आहे, त्यामुळे पैठण नगरी अक्षरशः सुनसुनाट दिसत आहे. पैठण नगरीत तहसीलदार शेळके यांनी 2 दिवसाचं जे औरंगाबाद शहरामध्ये जो धोका कोरोनाचा उद्भवत आहे त्या पार्श्वभूमीवर पैठण शहर 2 दिवस बंद ठेवण्यात आले होते. स्थानिक पोलीस निरीक्षक देशमुख यांनी सुद्धा जनतेला आवाहन केलं आहे की कोणीही घराच्या बाहेर येऊ नये व प्रशासनाने दिलेल्या आव्हानाला आपणही प्रतिसाद द्यावा. संजय आहेर यांचा हा पैठणवरून हा रिपोर्ट. पैठण पोलीस स्टेशनतर्फे सर्व पैठण शहरातील आणि पैठण पोलीस स्टेशन अंतर्गत सर्व 30 गावातील जनतेचं आव्हान आहे की कोरोना या महामारीच्या अनुषंगाने आम्ही पोलीस दलातर्फे आपल्या सुरक्षेसाठी सर्वजण अहोरात्र रस्त्यावर उभे आहोत. आपणास एक विनंती करण्यात येत आहे की कृपया आपण प्रशासनाला सहकार्य करून घरामध्येच राहावे. विनाकारण आपण बाजारामध्ये किंवा रस्त्यावर फिरू नये. आपल्या गरजेच्या वस्तू एकदा उपलब्ध झाल्यानंतर त्या घेण्यासाठी पुन्हा पुन्हा रस्त्यावर येऊ नये. आपण सर्वांनी घरामध्ये राहून आपल्या सर्वांची काळजी घ्यावी. कोरोनाला हरवण्याचा एक सोपा उपाय आहे आपल्याजवळ, ज्यामध्ये वारंवार आपल्याला साबणाने 20 सेकंदासाठी हात धुवायचे आहे, सॅनिटायझरचा वापर करायचा आहे, आणि एकदा बाहेरून आपण घरात गेल्यानंतर आपण जे अंगावर घातलेले कपडे आहे ते व्यवस्थित जर धुवून टाकले तर आपण कोरोनाला आपल्या घरामध्ये त्याचा शिरकाव होऊन देणार नाही. पण माझी जनतेला हीच विनंती आहे की शक्यतोवर अत्यंत आवश्यक असेल त्यावेळेसच रस्त्यावर यावे, अन्यथा आपण रस्त्यावर येऊ नये. आपल्या सर्वांची काळजी घेण्यासाठी महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र पोलीस आणि पैठण पोलीस दल हे माननीय पोलीस अधीक्षक श्री मोक्षदा पाटील, आमचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री गणेश गावडे साहेब, माझ्या विभागाचे पैठण विभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री गोरख भामरे साहेब यांच्या आधिपत्याखाली आपल्यासाठी सेवा देण्यासाठी तत्पर आहे. आपण सर्वजण आम्हाला सहकार्य करावं, घरामध्येच राहावं आणि 30 तारखेपर्यंत हा जो एक्सटेंडेड लॉकडाऊन आहे याचं पूर्णपणे पालन करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.